नमस्कार, मी करण सिंह पवार। आपण पाहता न्यूज टेन महाराष्ट्र न्यूज रूम बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग बातमी इथे। उपमुख्यमंत्री अजित पवार हे आता दिल्लीला रवाना झालेत। तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे दिल्लीला रवाना झालेत। खाते वाटपासंदर्भात चर्चेसाठी अजित पवार हे दिल्लीला रवाना झालेत। राजकीय वर्तुळातील आताची महत्त्वाची बातमी इथे। भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते। तर बैठकाचं सत्र सुरूच आहे। खाते वाटपाचा तिढा मात्र सुटत नाही। अजित पवार हे अर्थ खात्यावरच ठाम असल्याची चर्चा सुरू आहे। तर अधिवेशनाच्या पूर्वी विस्ताराचा तिढा सुटणार का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे। मात्र अजित पवार हे आता दिल्लीला रवाना झाले आहेत। मागच्या काही दिवसांपासून या संदर्भातल्या बैठकांचं सत्र हे सुरूच आहे आणि आताची मोठी बातमी आलेली आहे त्याप्रमाणे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आता दिल्लीला रवाना झाले आहेत। तर या संदर्भातली अधिकची माहिती देण्यासाठी आपले स्पेशल करस्पॉन्डंट राहुल झोरी आपल्यासोबत जोडलेले आहेत। राहुल, अजित पवार हे दिल्लीला रवाना झाले आहेत, याबाबतची अधिकची काय माहिती आहे? कारण राष्ट्रवादीच्या 9 मंत्र्यांनी शपथ घेऊन जवळपास आठवडा उलटून गेला तरी देखील त्यांच्यावर बिनखात्याचे मंत्री आणि बिनखात्याचे उपमंत्री मुख्यमंत्री अशा पद्धतीनं फिरण्याची जी वेळ आलेली आहे त्यावरून आता ही सगळी सैरभैर जी आहे ती अजित पवार आणि त्यांच्या नेत्यांची दिसते। एकंदरीत बघितलं तर सलग 3 दिवस बैठका होऊन देखील हा तिढा मुंबईत सुटत नाही असं वाटल्यानंतर आता आजअखेर अजित पवार यांनी दिल्लीचा रस्ता धरलाय। एकीकडे अजित पवार दिल्लीत पोहोचले, दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील दिल्ली वारीवर लवकरच निघतील अशी माहिती सूत्रांकडून कळते। एकंदरीत बघितलं तर खात्यांचं रखडलेलं वाटप याचबरोबर रखडलेला मंत्रिमंडळ विस्तार या पार्श्वभूमीवर लवकरात लवकर या सगळ्या हालचाली होणं अपेक्षित होतं, मात्र अर्थ खातंही अजित पवारांना मिळू नये। याचबरोबर शिवसेना गटातील जे आमदार आहेत त्यांना जे खाती मिळणार आहेत ती शिवसेनेच्याच कोट्यातनं दिली जावीत, त्यातली खाती ही जी आहेत ती राष्ट्रवादीला देण्यात येऊ नयेत अशी आक्रमक भूमिका शिवसेना गटातील आमदारांनाच नाही तर स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील घेतली आहे। आणि या पार्श्वभूमीवर हा रखडलेला मंत्रिमंडळ विस्तार, रखडलेलं खाते वाटप, हा तिढा काही सुटता कामा दिसत नव्हता आणि या टप्प्यावर आता आज अखेर दिल्लीचा दरबारात हा तिढा सोडवण्यासाठी तीनही गटांकडून प्रयत्न केले जात आहेत। आज अजित पवार त्या ठिकाणी पोहोचलेत, केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार देखील होईल, त्यामध्ये प्रफुल्ल पटेल यांची वर्णी लागत असल्याची शक्यता देखील त्यावेळी वर्तवण्यात येते आणि त्या टप्प्यावर स्वतः प्रफुल्ल पटेल देखील या बैठकीत सामील होतील अशी देखील माहिती कळते। दुसऱ्या बाजूला ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीचा अचानकपणे सत्तेत समावेश झाला, एक वर्षाच्या विरोधी बाकावर बसल्यानंतर सत्तेत ज्या पद्धतीने त्यांचा समावेश झाला त्यानंतर शिवसेना शिंदे गटात कमालीची अस्वस्थता आहे। या अस्वस्थतेनंतर ज्या पद्धतीनं अर्थखातं जर अजित पवारांना गेलं, शिवसेना गटातील काही महत्त्वाची खाती जर पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या गोटात गेली तर ही अस्वस्थता पुन्हा एकदा उफाळून बाहेर येईल आणि त्यामुळं अगदी शांतपणे संयमी पावलं टाकण्याचा तिन्ही गटातनं प्रयत्न होतोय। सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे यांना या सगळ्यांना बांधून घेणं, अर्थात भरत शेठ गोगावले असतील, संजय शिरसाट असतील किंवा अशी काही महत्त्वाची नावं जी की अगदी मंत्रीपदाच्या शर्यतीमध्ये पहिल्यापासून अगदी ॲक्टिव्ह पाहतायत। दुसऱ्या बाजूला भरत शेठ गोगावलेचं उदाहरण द्यायचं झालं तर पुन्हा एकदा ते वादात सापडण्याची शक्यता आहे आणि रायगडमधून पालकमंत्रीपदासाठी ते आग्रही आहेत, मात्र त्या बाजूला कॅबिनेट मंत्रीपदी आदिती तटकरेंनी शपथ घेतल्यानंतर आता भरत शेठ गोगावल्यांनी नेमकं कुठं सामावून घ्यायचं हा एक मोठा प्रश्न या टप्प्यावर निर्माण झालेला आहे। फर्स्ट टर्म आमदार, फर्स्ट टर्म मंत्री आणि परत एकदा फर्स्ट टर्म कॅबिनेट मंत्री अशी आदिती तटकरेंची अवस्था असताना 4 टर्म आमदार राहिलेल्या भरत शेठ गोगावल्यांना नेमकं काय मिळणार आणि यामुळं अशा पद्धतीनं तुलनात्मक राजकारणाचा जो प्रवास आहे आज अखेर हा संपूर्ण तिढा जो आहे तो दिल्ली दरबारी पोहोचेल असंच दिसतंय। कारण नक्कीच राहुल, खरं तर यामध्ये भाजपच्या काही मंत्र्यांना डच्चू दिलं जाणार आहे अशी चर्चा आहे, याबाबतची अधिकची माहिती काय? राहुल बोला, आपला आवाज येतोय। एकंदरीत बघितलं तर भाजपच्या काही नवीन चेहऱ्याला संधी दिली जाऊ शकते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं पक्ष संघटना असतील, लोकसभा निवडणुका असतील, विधानसभा निवडणूक असतील, अशा लोकांमुळं ज्याचा पक्षाला थेट निवडणुकींमध्ये फायदा होणार आहे असे काही चेहरे लवकरच इन केले जातील। आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अजित पवार यांच्या एंट्रीनं फक्त शिवसेना गटातच नाही तर भाजपमधल्या आमदारांमध्ये देखील काही इन्सिक्युरिटी होती, यापैकी माधुरी मिसाळ यांना लवकरात लवकर मंत्रिपदावर त्यांची वर्णी लागू शकते तर दुसऱ्या बाजूला संजय कुटे यांना देखील मंत्रिमंडळात सामावून घेतलं जाऊ शकतं।
मुंबईमधून महानगरपालिका निवडणूक जर ताकदीने लढायची असेल तर आशिष शेलार यांच्या देखील हाती बळ देण्याची खूप मोठी आणि महत्त्वाची गरज आहे. त्यामुळे त्यांचा देखील मंत्रिमंडळावर वर्णी लागू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मंत्रिमंडळात येणार कोण ऐवजी मंत्रिमंडळातनं जाणार कोण याची जी सर्वाधिक चर्चा होती आहे, अर्थात सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं नाव येते ते चंद्रकांत पाटील, जे की पुण्याचे पालकमंत्री आहेत, पुण्यातनं आमदार आहेत, शिक्षण खातं त्यांच्याकडे आहे, त्यांचा यामधून खात्यावरून पायवतार होऊ शकतं, पक्ष संघटनावर कामावर त्यांना लावलं जाऊ शकतं. दुसरं मला विजयकुमार गावित आहेत, जे की आदिवासी खातं त्यांच्याकडे आहे, त्यांना देखील पायउतार व्हावं लागेल अशी शक्यता आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर सुरेश खाडे किंवा अतुल सावे दोन्हीपैकी एकाला आपला पदभार जो आहे तो इतर कुणाला द्यावा लागेल, या पट्ट्यात किंवा या सगळ्या गोष्टीवर नवीन चेहरे, नवीन खाती आणि नवीन ताकद पक्षाला उभा करून देतील, जे की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय मोलाची ठरेल, अशा चेहऱ्यांना भाजपमध्ये देखील संधी दिली जाऊ शकते. करण नक्कीच राहुल, याबाबतची अपडेट आपल्याकडनं वेळोवेळी घेतच राहू, मात्र तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.